शालू झोका दे ग मैना, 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 शालू झोका दे ग मैना। नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, आज निघालो आपण जंगल सफारी करायला। माझ्यासोबत खूप सारे मित्र आहेत आपल्या वाडीतले, तर तुम्हाला दाखवतो ते पण, आणि त्यांच्यासोबत जाऊया आपण आपली जंगल सफारी करायला। तर बघा, माझ्यासोबत आहेत आज पप्पन, सूरज, फॉलो मी, निर्झर, आपले सगळे बघत असाल आपण निघालो सर्व जंगल सफारीसाठी। जंगलामधून तुम्ही बघत असाल घनदाट असं जंगल। आमचा अमोल भाऊ आमच्या सोबत आलेला आहे। मित्रांनो बघा, जंगलामध्ये सर्व आंब्याची झाडं, घनदाट असं जंगल बघा आमच्या गावातलं। पायवाट बघा कशा आहेत। मित्रांनो, आपण चालता चालता आपल्याला आपल्या जंगलामध्ये दिसलेले आहेत करवंद। तर आता मी तुम्हाला करवंद पण दाखवतो, आपल्या कोकणातला रानमेवा करवंद तुम्हाला दाखवतो। आता ही करवंद आहेत, सध्या आपली कच्ची आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी। आणि हा आमचा सौरा दमलेला आहे, हा बघा करवंदाचं झाड तुम्ही बघू शकता, त्याला काटे आहेत आणि हे लावलेले पुढे आलेले आहेत करवंद। 14 मे 1657। अरे वरती आहे पण सुरुवातीला हे कोकणी माणूस। मित्रांनो, तुम्ही बघू शकता घनदाट असं जंगल, पूर्ण वरून झाडांनी वेलींनी आच्छादलेले ही पायवाट बघू शकता। हे आमचं बाळ तुम्ही बघू शकता वेलीवरती कसा आनंद घेतो झोपाळ्याचा। आमचा जाडा प्लेअर चला, सौरभ बाळ आमचं काल लय मार खाल्ला, आज मर्डर। मित्रांनो, तुम्ही बघू शकता घनदाट असं जंगल, आणि जंगलमध्ये चालली आमची जंगल सफारी। तुम्ही बघू शकता वर पूर्ण झाडांनी आच्छादलेली अशी आमची पायवाट। तुम्ही बघू शकता जंगलामधून खाली, जंगलामधून खाली तुम्ही बघू शकता आमची जिल्हा परिषदेची शाळा झेडपी। मित्रांनो, आपण खूप उंच असा डोंगर चढणार आहोत आज, आणि जंगल सगळं सफारी करणार आहोत। तर आमच्या तर फुल दमछाक झालेली आहे इकडे। हे तर आपले गावी राहणार आहेत, त्यामुळे त्यांचं काय टेन्शन नाही, त्यांना फुल सवय आहे इकडे डोंगर चढायची। आणि हा जो तुम्ही आवाज आता ऐकलात, परत एकदा आवाज दे। हा जो तुम्ही आवाज ऐकलात, हा आवाज जो आहे तो इशाऱ्याचा आवाज आहे। म्हणजे तुमच्या आजूबाजूला जर कोण असेल माणूस, तर तोही तुम्हाला तिकडनं आवाज देईल, म्हणजे तुम्ही समजू शकता की आजूबाजूला तुमच्या कोणतरी आहे, कोणतरी माणसं आहेत। एक वैशिष्ट्य आहे, 4-5 वर्षापूर्वी पहिलेला आंबा अजून जिवंत आहे। तर तुम्ही आता बघू शकता 4-5 वर्ष झालेली आहेत मित्रांनो। आणि तुम्ही बघत असाल सर्व आपल्या मागे, तुम्ही बघत असाल या वाटेतून इकडून तिकडे, तिकडनं इकडे वाघ जो आहे आपल्या जंगलचा राजा, हे दाखव त्याचा इकडनं हा जो हा त्याची पायवाटच आहे बोलायला लागेल। तर एक मिनिट, तुम्हाला आपल्या गावातले मंडळी सांगतात तुम्हाला की ही जी वाट तुम्ही बघत असाल, हजारो वर्षापूर्वीची पांडवांनी बांधलेली वाट आहे, हे दगडाची। आणि ह्या वाटेनेच
संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे विशालगडावरून ज्या वेळेला संगमेश्वर कसबा इथे घेऊन जाण्यात आलं, ज्या वेळेला संभाजी महाराजांना ते ह्या वाटेने घेऊन जाण्यात आलं आणि ती अशी ऐतिहासिक पांडवकालीन हजारो वर्षापूर्वीची दगडाने बांधलेली वाट तशी अजून आहे. बघा तुम्ही पाहू शकता, दगड पाहू शकता, एकही दगड हललेला नाही त्या वाटेचा. आणि अशा प्रकारे पांडवकालीन वाट याला म्हणू शकतो एक ऐतिहासिक साखरपा गावामधील ही साखरपा गावामधील एक गुरववाडी आणि पातळीवाडी ह्या दोन वाड्यांना जोडणारी ही पायवाट आहे. आणि ते बघा आमचे गाडे महाराज कुठे पोचले ते. मित्रांनो तुम्ही बघू शकता छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी ही आपली कोकण नगरी. याच वाटेने या साईडला तुम्ही जर माझ्या मागे जर तुम्ही बघितलं तर विशालगड आहे आणि इकडे जर बघितलात तर पुढे आपलं संगमेश्वर, जिथे संभाजी महाराजांना पकडण्यात आलं ते हे इकडे संगमेश्वर आहे. तर मित्रांनो ह्याच वाटेने संभाजी महाराजांना पकडून इथून घेऊन गेले, संभाजी महाराजांना ह्याच वाट्याने घेऊन गेले आहेत असं इकडच्या माणसांचं म्हणणं आहे. तुम्ही बघू शकता हा आंबा जो आहे तो 4-5 वर्षापूर्वी इकडे पडला होता, अजून जिवंत पण त्या तो 4-5 वर्षांनी पडून सुद्धा बंद झाला, तो जिवंत आहे, म्हणजे अजून त्याला पालवी फुटलेली आहे. तर असं एक वैशिष्ट्य आहे इकडे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण आलोय आता एक मध्यावरती, आपण आता एक चढ चढलेलो आहे पूर्ण आणि डोंगराच्या बरोबरती टोकावरती आलेलो आहोत. आणि हे एक देवारणा म्हणून ठिकाण आहे. तर आपला सूरज आपल्याला सांगत आहे ह्या जागेचं महत्व इथं तुम्हाला सांगत आहे. हा, इथे थोडासा स्टॉप घेतला होता, पॉज घेतला होता, कारण एवढ्या लांबून विशालगडावरून ज्या वेळेला आले तर इथे एक टेकडी आहे, ही डोंगराची टेकडी आहे आणि ह्या टेकडीवर प्रस्थान झालं होतं, थोडा वेळ थांबले होते आणि त्यासाठी एक देवारणा म्हणून इथे देव आहे, त्या देवाची पूजा देखील इथे केली जाते. आणि आम्ही देखील आता दमलेलो असल्यामुळे थोडंसं थांबलेलो आहोत. देव गेला आणि हा बरोबर जाऊन बसलाय. तुम्ही बघत असाल आपला सौरभ, जिथे बघावं तिथे आपला पुढे पुढे असतो, सर्व कामामध्ये पुढे आणि सगळीकडेच पुढे, मार खाण्यात पण पुढे. तर मित्रांनो तुम्ही बघत असाल ही जी जागा आहे त्याला आम्ही बोलतो देवारणं. म्हणजे इथे जर इथून जर जात असो तर आम्ही इथे थोडी पूजा करतो, पाया पडतो आणि मग इथून पुढे जातो. तुम्ही बघत असाल मित्रांनो सगळं आपली गावातली मंडळी, आपल्या वाडीतली सगळे मित्रमंडळी जंगल सफारी करता तुम्हाला सर्व आपल्या गावातली माहिती पण दाखवत आहेत. तुम्ही बघत असाल एक सेल्फी काढण्यात येतं. तुम्ही मित्रांनो वरती बघू शकता संपूर्ण असं जंगल झाडाझुडपांनी असं आच्छादलेलं. आता मित्रांनो आपण निघाले, आपल्याकडे 2 वाटा होत्या, एक ही वाट आहे आणि दुसरी आपण जी वाट निवडलेली आहे ती वाट नेमकी आपण जंगलातली निवडलेली आहे, जेणेकरून आपण इकडनं जाऊ आणि जंगल सफारीचा आनंद घेऊ शकू. त्यासाठी आपण मित्रांनो ही वाट निवडलेली आहे. ही वाट आमची साखरपेगाव जुगाई देवीचं मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी की आमचं जे जुगाई देवीचं मंदिर आहे, आमची गावची ग्रामदेवता, त्या देवीचं मंदिर इकडे खाली आहे. तर आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी दाखवलं असेल आपलं मंदिर आणि त्या देवीचं आपण गाणंसुद्धा केलं होतं, ते पण मी तुम्हाला ची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर ते मंदिर आपल्याकडे खाली आहे आणि त्या मंदिराकडे जाण्याचा जी वाट आहे ती ही वाट आहे, ही जुनी वाट आहे मित्रांनो. त्याच वाटेने आपण आज निघालेलो आहोत. तुम्ही बघत असाल मित्रांनो घनदाट असं जंगल आजूबाजूला आणि फुल ट्रेकिंग करायचा आनंद घेत आपण निघालेलो आहोत. मित्रांनो लॉकडाऊनच्या काळामध्ये तुम्ही बघत असाल आम्ही इकडे गावाच्या साईडला थोडा सेफ आहोत आणि आम्ही निघालेलो आहोत. आम्ही गावातून बाहेरच निघत नाही आणि फक्त आम्ही जंगल सफारी आणि हेच करत असतो. हे झाड आहे जंगलातलं, तर तुम्ही बघू शकता हे जंगलातलं एक झाड आहे आणि ह्याला फळं लागतात, जी खातो आम्ही त्याला आटकं म्हणतो. ह्या प्रकारचं एक फळ असतं,
आटकं म्हणतो त्याला, आटकं. आणि खूप छान फळ लागतं, थोडंसं आंबट गोड असं फळ आहे. आत्ता अजून धरलेली नाही आहेत फळं. एक साधारण अर्ध्या महिन्यानंतर मस्तपैकी फळं ही पिकलेली खायला मिळतील. पौष्टिक आणि अतिशय सुंदर अशी फळं आहेत खायला. हे आता एक मला मिळालं. अशी खूप सारी झाडं या जंगलामध्ये आहेत. तर मित्रांनो, आपण बोलतो जो कोकणचा रानमेवा, तो त्यामध्ये हे आटकं म्हणून एक जे फळ आहे, छोटंसं लाल कलरचं एक फळ येतं, ते कोकणचा रानमेवा. त्यामध्येच हे आपण आटकं म्हणून आपण त्या फळाचा समावेश आहे. मित्रांनो, ते झाड आहे बघत असाल आपण, पण त्याला अजून आपल्याला आटका आलेली नाही आहे. थोड्या दिवसांनी तिथे आटका येतील, मग आपण तिथे परत एकदा येऊ आणि परत तो व्हिडिओ वेगळा बनवू. तुम्ही बघत असाल हे सुकलेलं झाड बघत असाल. ही एक पद्धत आहे. आजूबाजूला जी राहणारी गावं आहेत, त्या गावामधनं ह्या जंगलामध्ये लाकडं तोडायला माणसं येतात. आणि लाकडं तोडून झाली की हे माझंच लाकूड आहे हे कळण्यासाठी ह्याच्यावर दगड ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे हा दगड ठेवलेला आहे याचा अर्थ हे लाकूड कुठल्या तरी माणसाने तोडलेलं आहे, दुसऱ्याने घेऊन जायचं नाही, ह्यासाठी हा दगड वरती ठेवलेला आहे. ही एक पद्धत आहे. म्हणजे जो दगड ठेवलेला असेल तर ते लाकूड कुठल्या तरी माणसाचं आहे, कुठेतरी घेऊन जाणार आहे 2 दिवसांनी 4 दिवसांनी. तो लाकूड त्याने बुक करून ठेवलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघत असाल लाकडं तोडण्याची पण पद्धत आहे. आपण इकडे वली लाकडं कधी तोडत नाही, म्हणजे जी झाडं जिवंत आहेत ते आपण कधीच तोडत नाहीत. आपण तोडतो फक्त सुकलेली झाडं, सुकलेली जी लाकडं आहेत तीच आपण इकडे फक्त तोडतो. म्हणजे जी पूर्ण सुकून गेलेली आहे तीच लाकडं तोडतो. जे जिवंत झाडं आहेत त्यांना आपण तोडण्यासाठी हात लावत नाही. मित्रांनो, तुम्ही बघत असाल अत्यंत असा जंगल सफारीमधला फुल डिस्कवरीमध्ये पण तुम्हाला असाच अनुभव येईल. मित्रांनो, तुम्हाला जर अशी जंगल सफारी करायची असेल तर तुम्ही आपल्या गावाला या. तुम्ही बघत असाल सुकलेलं इकडे झाड एक पडलेलं आहे, ओंडका, फुल असं घनदाट जंगलातून मित्रांनो आपण जंगल सफारी करत आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल इकडे सगळे झोपाळे खेळत आहेत. तुम्ही बघा वरती वेलींनी आच्छादलेलं, पूर्ण वरती झाडांनी आच्छादलेलं असं पूर्ण. तुम्ही बघत असाल आपला सौरभ. तुम्ही बघत असाल मित्रांनो, हे बघा फुल एन्जॉय करायला आपण जंगलात आलेलो आहे. बघा ते भाऊ कसे बसले. मित्रांनो, तुम्ही बघत असाल पूर्ण चारी बाजूंनी पूर्ण झाडांनी वेढलेलं जंगल, आणि त्यामध्ये आपण आलेलो आहोत जंगल सफारी करायला. तुम्ही बघू शकता हा इकडे बसला आहे. बघा तोंडली जंगलातली. आणि जंगलामध्ये वेगवेगळे प्राणी देखील असतात. ह्या आपल्याला बघायला मिळाला डुक्कर आमचा. आणि हा जंगलामधला एक प्राणी फळं खातो. बघा तोंडली. ही जंगलातली काही फळं आहेत, विषारी असतात. तोंडली. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो हे आपल्या जंगलामधलं एक विषारी असं फळ आहे. नक्की काय ते सांगू शकत नाही, पण तुम्हाला जर माहित असेल तर तुम्ही मला सांगा कमेंट्स मध्ये की हे नक्की काय आहे, हे कसलं फळ आहे. आपण त्याला हात लावत नाही होत, कारण हे विषारी आहे. कसं आहे ते आपल्याला त्याचा काहीच अनुभव नाही, त्यामुळे आपण त्याला हात लावत नाही. तर मित्रांनो, आपण बघत असाल एकदम पुरातन असं झाड आहे. म्हणजे पुरातन म्हणजे आता किती वर्ष झाली त्याला माहित नाही, पण असं एकदम जुनं पुराणं झाड आहे ते. तुम्ही बघत असाल वरती. तुम्ही बघा त्याचा हा, ह्याला बोललं जातं, हा बुंदा आहे म्हणजे मुदा बोललं जातं. मित्रांनो, जवळजवळ याला 2 माणसांनी असं मिठी मारून बघायला लागेल, पकडायला लागेल, तेव्हा ते आपल्या हातामध्ये येईल. तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता. उतरा आम्हाला पण. मित्रांनो, तुम्ही बघत असाल आपलं
तुम्ही टीव्ही वरती खूप असं ऐकलं असेल आमच्या संगमेश्वरी भाषेमधलं एक थोडंफार गाणं चालू धोका दे ग मैना. तर आपण हे डोक्यावरती बसलेले आहेत आणि आपला ते गाणं बोलत आहे. गाडी चालू बस. गाडी चालू आपल्याकडे आहे, ती पण एक डोक्यावर बसणार आहे मित्रांनो. अरे उडी मारून बस. बस चालू धोका दे ग मैना चालू धोका दे ग मैना चालू धोका दे ग मैना चालू धोका दे ग तर मित्रांनो आपण हा व्हिडिओ इथे थांबूया आणि परत एक नवीन व्हिडिओ करूया. कारण हा व्हिडिओ आता खूप मोठा झाला तर परत आपण एक दुसरा व्हिडिओ करूया. पार्ट 2 म्हणून आपण दुसरा व्हिडिओ करूया मित्रांनो. तर बघत राहा, हा व्हिडिओ बघाल तसाच पुढचा व्हिडिओ पण बघा. चला भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाय बाय. बाय बाय करा रे. चालू धोका दे ग मैना चालू धोका दे ग मैना. बाय बाय.